नमस्ते, मी गाजराची सांडगे बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे गाजर आहे अर्धा किलो. हे धुवून स्वच्छ आहे ना किसून घेतले किसणीवर. म्हणजे अर्धा किलो गाजर आहे. त्याच्यासाठी 1 वाटी मुगाची डाळ मी रात्री भिजत ठेवलेली. म्हणजे आता सकाळ झाली आहे. ही रात्री भिजत ठेवली होती ही वाटी. ही 1 वाटी मुगाची डाळ घेतली. म्हणजे अर्धा किलो गाजरमध्ये ही 1 वाटी बाउल मुगाची डाळ ही भिजत ठेवली होती. ती आता एवढी झाली आहे. आणि याच्यासाठी आहे ना हे मीठ घेतलं आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. म्हणजे चवीपुरतं आपण जेवढं पाहिजे तेवढं तिखट घ्यायचं आहे. आणि साखर चवीपुरती घ्यायची आहे. आता मी पहिलं काय करते, ही मुगाची डाळ आहे ना मिक्सरला लावून घेते बारीक करून. ही आता डाळ मी मिक्सरला लावून घेते. म्हणजे एकदम बारीक म्हणजे पेस्ट बनवायची आहे. हे 1 लिंबू आहे. लिंबूचा रस घ्यायचा आहे. ही डाळ मी वाटून घेतली आहे मिक्सरला. आहे बघा अशी बारीक पेस्ट एकदम बनवून घ्यायची मस्तपैकी. हे आता मिश्रण आहे ना हे सगळं ह्या गाजरामध्ये मिक्स करायचं आहे. आपली नवीन पद्धतीची डिश आहे. मी तुम्हाला म्हणजे मस्त दाखवते आहे छान. म्हणजे आता उन्हामध्ये आपल्याला वड्या टाकून सुकवायचं आहे. खायला पण मस्त दाखवेन मी कसं खायचं ते पण. आता हे पाहिजे तेवढं आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. म्हणजे जास्त खार नाही करायचं आहे. जसं चवीपुरतं घ्यायचं. जसं आपण भाजीमध्ये वगैरे वापरतो ना तशा पद्धतीने घ्यायचं. आणि मी आणि असे प्लास्टिकमध्ये घ्यायचे आणि असे जरा थापायचे. असे रुंद करायचे. हे उन्हामध्ये आहे ना 2-3 उन्हामध्ये चांगले कडकडीत वाळवून घ्यायचे. असे सगळे चप्पट आहे ना एकदम असे पातळ करायचे. हे पण मी आता गाजरच्या वड्या बनवल्या आहे. हे पण उन्हामध्ये सुकायला ठेवले आहे. आता बघूया आपण कसे सुकतात ते संध्याकाळपर्यंत. गाजराचे सांडगे मस्त छान झालेले आहेत. 4-5 दिवस उन्हामध्ये सुकवायला लागतात. आणि सुकवून कडकडीत झाले ना उन्हामध्ये मग ते चांगले बरणीमध्ये भरून ठेवायचे.
हे तळून फ्राय करून खायचे. आंबट आंबट गोड लागतात. म्हणजे याची चव आहे ना मस्त लोणच्यासारखी लागते. आंबट गोड जसं लोणचं असतं ना तसं एक एक दोन दोन असे जेवणाबरोबर आहे ना आपण ते खायचे.